या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। सिंधुदुर्ग पोलीस दल शिपाई भरती चक्क बोगस, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त असल्याचे बनावट प्रमाणपत्र दिल्याचे उघड झालंय। लातूर आणि बीड जिल्ह्यातील दोघांवर मदत करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलाय। वंदे भारत एक्सप्रेस मुंबई गोवा दरम्यान येत्या 3 जून पासून धावणार आहे। तळकोकणात गाडीला एकच ठिकाणी थांबा देण्यात आलाय। कणकवलीत वंदे भारत थांबणार आहे। विनायक राऊत जिथे जातात तिथे पक्षांतर्गत 2 गट पाडून वाद निर्माण करतात। राऊत यांच्यासारख्या चांडाळ चौकडीमुळे मातोश्रीचे बुरुज ढासळल्याची टीका राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील कोस्टल रोडच्या कामाची पाहणी केली। कोस्टल रोड यंदाच्या डिसेंबरपर्यंत कार्यान्वित करण्याचा मानस असल्याचं शिंदे म्हणाले। मालवणातील काळसे सुतारवाडी येथील वामन उर्फ बाबल पाटील या तरुणानं राहत्या घरातील पडवीच्या वाशाला टॉवेलच्या सहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली। तरुणाच्या आत्महत्येमागील नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाहीये। सावंतवाडीतील उभा बाजार परिसरात माडानं अचानक पेट घेतला। ही आग नेमकी कशी लागली हे कळू शकलं नाही। वीज पडून आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय। हेअर सलून समोर लावलेली दुचाकी अज्ञात युवकाकडून पळवून नेण्याचा प्रकार गवळी तिटा परिसरात घडलाय। दुचाकीला चावी विसरल्याचा फायदा घेत त्यानं हा प्रयत्न केलाय। राहुल राठोड याला लोखंडी रॉडनं मारहाण करून जखमी केल्याची घटना कुडाळ गोद्धडवाडी इथं घडली आहे। या प्रकरणी मनसूर मुल्ला याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला। भूम येथील गांगो मंदिराची 31 पाषाणं पोलीस पाटील यांच्या ताब्यात देण्यात आली आहेत। अरुणा प्रकल्पाच्या पाण्यातून काही मानकऱ्यांनी वर्षभरापूर्वी ही पाषाणं बाहेर काढली होती। कणकवलीतील नाटळ येथील कविता समीर सावंत यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार नाटळ ग्रामपंचायत इथं सरपंच सुनील घाडीगावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला। मान्सून पुढील 2 दिवस 3 दिवसात मालदीव बेटे, बंगालच्या उपसागरातील काही भाग आणि दक्षिण अरबी समुद्रातील काही भागात दाखल होण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे। संभाजीनगर नंतर आता अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर असं झाल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे। बिहारमधून महाराष्ट्रात आणण्यात आलेली सुमारे 59 मुलांची रेल्वे पोलिसांनी सुटका केली आहे। जळगाव आणि मनमाड रेल्वे स्थानकावर ही कारवाई करण्यात आली आहे। पोलिसांना या मुलांच्या तस्करीचा संशय आहे। कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलंय। वारणा कोयना जलाशयातून 2 TMC तर उजनी जलाशयातून 3 TMC पाणी सोडण्याची विनंती केली आहे। संजय शिरसाट यांनी सुषमा अंधारे यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय। पोलिसांनी शिरसाट यांना क्लीन चिट दिली आहे। पार्टीच्या दरम्यान कोण जास्त मटणाचं पीस खाणार यावरून वाद झालाय। त्यानंतर हाणामारीत मित्रांनाच परप्रांतीय मित्राच्या डोक्यात रॉड टाकून त्याची हत्या केल्याची घटना सिल्लोड तालुक्यातील धारला गावात घडली आहे। अहमदनगर शहराच्या बाजारपेठेतील मोची गल्ली भागात असलेल्या महावीर स्टोअर्स या दुकानात पोलिसांनी तलवारी आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय। या दुकानातून पोलिसांनी 6 तलवारी जप्त केल्या। महिला खेळाडूंच्या लैंगिक शोषणाच्या विषयात खेळाडूंशी संवाद साधायला सरकारकडून कोणी गेलं नाही हे खेदजनक असल्याची भूमिका भाजप खासदार प्रीतम मुंडे यांनी घेतली आहे। भारतीय कुस्तीपटूंना दिल्या गेलेल्या वागणुकीनंतर आता युनायटेड वर्ल्ड रेसलिंगनं नाराजी व्यक्त केली आहे। 45 दिवसांच्या आत निवडणुका न घेतल्यास भारतीय कुस्ती महासंघाला निलंबित केलं जाऊ शकतं। कुस्तीपटूंच्या आंदोलनावर ब्रुजभूषण सिंह यांचं वक्तव्य समोर आलंय। गंगेत मेडल्स विसर्जित केल्यानं मला फाशी होणार नाही असं त्यांनी म्हटलंय। माझ्यावर आरोप झाले त्याचा एकतरी पुरावा द्या असंही आव्हान त्यांनी दिलंय। केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या हितासाठी लवकरच मोठा निर्णय घेऊ शकतं। 2023च्या उत्तरार्धात महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा केली जाऊ शकते अशी माहिती मिळते। नॅशनल मेडिकल कमिशनच्या UG बोर्डानं तपासणी दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये त्रुटी आढळल्यानं केंद्र सरकारनं देशातील 40 वैद्यकीय महाविद्यालयांची मान्यता रद्द केली आहे। अमेरिकन बहुराष्ट्रीय गुंतवणूक बँक आणि वित्तीय सेवा कंपनी असलेल्या मॉर्गन स्टॅनले यांनी एक अहवाल प्रसिद्ध केलाय। यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत 10 वर्षांपूर्वीच्या तुलनेत खूप बदलला असल्याचं म्हणण्यात आलंय। भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ब्रह्मांडात काय चाललंय हे देवालाही समजवू शकतात असं म्हणत अमेरिकेतल्या भाषणात राहुल गांधींनी हा टोला लगावलाय।
टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानानं आई वडील होण्याचं स्वप्न केंद्र सरकारच्या नवीन कायद्यानुसार आता महागलंय. केंद्राच्या नवीन कायद्यानुसार एका व्यक्तीला एकदाच स्पर्म किंवा स्त्री बीज दान करता येऊ शकतात. त्यामुळे याच्या किमतीत वाढ झाली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.